अपर्णा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण तूप कसं बनवायचं ते बघू, एकदम सोप्या पद्धतीने आणि तेही जास्त भांडी खराब न करता। तर हे तूप आपण बनवून घेतो तेव्हा ते असं दिसतं, मात्र ते थंड झालं की त्याचा रंग पांढरा आणि एकदम दाणेदार असं होतं। तर तूप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधावरची साय। तर मी इथे दुधावरची साय काढून घेते। ही साय जी मी काढून घेत आहे ती एकूण 5 लिटर फुल क्रीम दुधाची साय आहे। तुम्ही बघू शकता की साय ही किती जाड आलेली आहे, एकदम भाकरीसारखी। ही साय एकदम फ्रेश आहे। तर तूप काढण्यासाठी ती थोडी आंबवावी लागते आणि मग दुसऱ्या दिवशी आपण तूप काढू शकतो। पण जर का आपल्याला आजच तूप बनवायचं असेल तर ते कसं बनवायचं ते बघू। तर ही साय आता मोठ्या टोपात टाकून घेऊ। आणि यामध्ये 1 चमचा दही टाकून घ्यायचं, म्हणजे जसं आपण दही लावताना विरजण लावतो तसंच। आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता ही विरजण लावलेली साय 4 तासासाठी झाकून ठेवायची। तर आता ही साय 4 तासासाठी झाकून ठेवू। तर इथे मी साय ही विरजण लावून 4 तासासाठी ठेवून दिली होती। आता ही फेटून घ्यायची। मी इथे चमच्यानेच फेटून घेते, आपण हाताने सुद्धा फेटून घेऊ शकतो, पण चमच्याने असं फेटून सुद्धा छान लोणी निघतं। तर तुम्ही बघू शकता की लोणी हे तयार व्हायला लागलं आहे। आता लोणी आणि यातील पाणी वेगळं होईपर्यंत फेटून घ्यायचं। तर इथे तुम्ही बघू शकता की लोण्यातील पाणी हे वेगळं होत चाललं आहे। आता अजून थोडं फेटून घेऊ। नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं। लोणी काढायला आपल्याला फ्रीजचं थंड पाणी वापरायचं आहे। तर आता आपण यामध्ये फ्रीजचं थंड पाणी टाकून घेऊ। अजून थोडं टाकून घेऊ, कारण हे जे पहिलं पाणी टाकून आपण काढतो ते पाणी म्हणजे सायापासून ताक बनवलं जातं। आता पुन्हा व्यवस्थित चमच्याने फिरवून घ्यायचं। थंड पाणी वापरल्याने लोणी पटकन जमा होतं। आता ते असं एका जाग्यावर जमा करायचं या पद्धतीने। असं जर विरजण लावून आपण तूप काढलं तर त्या तुपाचा सुगंध हा खूप छान येतो आणि ताक सुद्धा मस्त होतं, अजिबात आंबट वास येत नाही। आता लोणी एका जागेवर जमा करून पाणी काढून घ्यायचं। तर इथे लोण्यातील पाणी काढून घेतलं आहे। याचा आपण साधं ताक, मसाला ताक बनवू शकतो। आता हे बाजूला ठेवून घेऊ आणि पुन्हा या लोण्यामध्ये पाणी टाकायचं। पाणी हे थंडच वापरायचं। आता पुन्हा हे असं चमच्याने फिरवून लोणी धुवून घ्यायचं। आता हे पाणी सुद्धा काढून टाकायचं। असं आपण 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं। पाणी साफ दिसेपर्यंत धुवायचं। आता पुन्हा एकदा पाणी टाकून घेऊ आणि धुवून घेऊ। आता आपण हाताने धुवून घेऊ, म्हणजे लोण्याचा गोळा घट्ट होतो।
तुम्ही बघू शकता की किती छान लोणी निघालं आहे आणि आता पाणी सुद्धा साफ दिसत आहे। इथे लोणी पूर्ण जमा झालं आहे, पाणी काढून टाकू। तर मस्त तूप बनवण्यासाठी लोण्याचा गोळा तयार झाला आहे आणि पाणी पण पूर्ण निघालं आहे। आता ह्या टोपात आपण तूप बनवून घ्यायचं। तर टोप गॅसवर ठेवून गॅस लावून घेऊ। तर तुम्ही बघितलं असेल की साय धुवून तूप बनवेपर्यंत आपण किती भांडी वापरली। तर गॅसच्या मीडियम फ्लेमवरच हे लोणी कडवायला ठेवायचं आणि चमच्याने फिरवत राहायचं, म्हणजे तूप पटकन होतं आणि बेरी बुडाला चिटकत नाही। आता यामध्ये आपण तुळशीचे पानं टाकून घ्यायची किंवा खाण्याचं पान टाकलं तरी चालेल, म्हणजे तुपाला छान सुगंध येतो आणि तूप हे दाणेदार होतं। तर तुम्ही बघू शकता की इथे तूप हे तयार व्हायला लागलं आहे। आता तुपामध्ये जे दाण्यासारखं दिसतं ते हलकंसं गोल्डन झालं की लगेच गॅस बंद करायचा। तर इथे गोल्डन रंग आलेला आहे। आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा, कारण हे तूप खूप गरम असतं। तर थोड्या वेळाने बेरीचा रंग हा डार्क होतो, मात्र अगोदरच डार्क रंग येईपर्यंत तूप कडवलं तर ते एकदम करपेल। तर आता आपण गॅस बंद करून घेऊ। तुम्ही बघू शकता की गॅस बंद करून सुद्धा तूप हे किती उकळत आहे। तर असं चमच्याने थोडं फिरवून घेऊ, नंतर हे उकळायचं बंद झालं की काढून घेऊ। तर तुपातली बेरी ही टोपाच्या बुडाला बसल्यावरच तूप काढून घ्यायचं। तर हे बघा, तुपातील बेरीचा रंग हा किती डार्क झाला आहे, म्हणून हलकासा रंग गोल्डन झाला की लगेच गॅस बंद करून घ्यायचा। आता तुपातील बेरी ही बुडाला बसली आहे। आता तूप काढून घेऊ। इथे मी अगोदर तूप बनवून घेतला आहे, त्यातच आपण हे गाळून घेऊ। तर हे तूप आता आपण जसं बनवून घेतलं तसंच बनवलं होतं। तूप थंड झालं की तुपाचा रंग बदलतो। तूप गाळताना गाळण ही घट्ट पाहिजे, नाहीतर गाळणीवर पातळ कपडा टाकून मग गाळा, म्हणजे बेरी पडणार नाही। आणि तूप हे सावकाश ओतायचं, बुडाला जी बेरी बसली आहे ती उसळायला नको। तुम्ही बघू शकता की तूप गाळताना ते कसं ओतायचं, बेरी ही जाग्यावरच राहिली पाहिजे। आणि हे तूप थंड झाल्यावर तुपाचा रंग कसा येतो आणि तूप हे कसं दाणेदार दिसतं तेही दाखवते। तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेलवर पण क्लिक करा। तर इथे तूप गाळून घेतला आहे। तर हे तूप आता थंड करायला ठेवू। तर जसं जसं तूप थंड होईल तसं तसं त्याचा रंग बदलतो आणि दाणेदार होतो। तर मस्त तूप तयार झाला आहे। तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपी व्हिडिओमध्ये। धन्यवाद।